ayana mita ikut ya prakarsa dhamma karsa kini बचाव करायचा असेल येणारे गोलंदाजांना जास्तीत जास्त धावा देऊन चांगल्या प्रकारे गोलंदाजी हाताळण्यासाठी आत्मविश्वास वाढवून द्यायचा असेल तर मात्र मोहम्मद याला उठा पटका पुन्हा एकदा चेंडू गाइड डिस्कशन बॉक्स मध्ये सुद्धा एकदा वेसे दिलाव सके वर पडे दाव सके दाव पोहोचेल 10 या आकड्यावर गॉड ऑफ क्रिकेट सचिन तेंडुलकर याचा जर्सी नंबर आपल्याला स्कोर कार्ड वर पाहायला मिळतोय चांगली धाव संख्या पहिले षटकामध्ये उभारली गेली चांगली सुरुवात म्हणावी लागेल की मात्र मोहम्मद इलेवन संघाची त्यांनी गेले तर चर्चा केली जाते जी सीनियर खेळाडू करून तागील चरणी मजर चर्चा करतात दोन्ही बॅटर बरोबर चर्चा महत्त्वाची असेल मैदानाच्या आतमध्ये कारण सीनियर खेळाडू आहेत आणि चांगला गेम मैदानाच्या आतमध्ये त्यांच्या माध्यमातून केला गेला त्याचं कौशल्य दाखवत असतो चांगल्या चेंडूवर गोलंदाजी मारून दाखल होणारा गोलंदाज प्रथमेश मैदानाच्या आतमध्ये दाखल होतो इथं मात्र पहिले गेलेत आवश्यकता असेल 23 धावांची या 23 धावा कशा प्रकारे जोडल्या जातील मोठा फटका लागण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षकाचा तिथे झालाय तो मात्र काहीतरी चूक करते जर्सी नंबर 3 परिधान करून असलेला क्षेत्ररक्षक चूक करते एक एक धाव मात्र महत्त्वाची असेल दोन्ही संघांना कशाही प्रकारे येऊ पण धाव येऊ आपल्या संघाच्या खात्यामध्ये धाव वाढू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना केली जात असेल ती मात्र मोहम्मद इलेवन संघाकडून फातिमा इलेवन संघही नक्कीच प्रयत्न करत असेल प्रत्येक धाव वाचवण्यासाठी मोठा फटका डिक्लेशन बॉक्स दिसते हा चेंडू जाते अल्परत तिथे असेल ज्यांच्या माध्यमातून हा उत्तम असा साऊंड तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो आमचा गोड आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला जातोय त्याचे सर्वे सर्व अल्परत मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात दिशेने हा मोठा फटका लागवला गेला तो सुखे दोन पडली संख्या धाव पोहोचली 20 आकड्यावर विजयासाठी अजूनही पाहिले गेले तर 17 धावांची गरज असेल या 17 धावा कशा प्रकारे पूर्ण केल्या जातील या 17 धावा रोखायच्या असतील त्या मात्र फातिमा इलेवन संघाला यापुढील सामना असेल तो काही क्लब विरुद्ध जीती इलेवन दोन संघांचा एकूण दोन धावा या दोन धावांनी संघाच्या खात्यात भर पडेल धाव संख्या जाऊन पोहोचेल ती मात्र 22 आकड्यावर मॅजिकल फिगर स्कोर कार्डवर आपल्याला पाहायला मिळते 20 धावेनंतर चेंडू फेकला गेला तिथे मात्र दोन धावा आल्या होत्या इथे मात्र निर्धाव चेंडू दोन षटकांचा खेळ पूर्ण झाला 11 सरासरी राखली गेली धाव संख्या स्कोर कार्डवर पहा 22 या डीजे मास्टर विजयासाठी धाव संख्या आवश्यक असेल ती मात्र 15-12 चेंडू आणि 15 धावा सीएम कशा प्रकारे राखला जाईल आपल्या गोलंदाजीवर नियंत्रण कशा प्रकारे आणलं जाईल हे पाहणं गरजेचं आहे सीएम अपार कडवट असतो पण त्याची फळं फार गोड असतात ते मात्र जर सीएम दाखवलं गेला नियंत्रण दाखवलं गेलं तर नक्की चांगली कामगिरी मैदानाच्या आतमध्ये करू शकतो गोलंदाजी मात्र चांगली क्षेत्ररक्षण करते संघासाठी नक्की 4 धाव वाचवतो ज्याने चांगली कामगिरी ही सरपंच चषकाच्या अंतिम सामन्यामध्ये केली होती तोच सलीम इथे मात्र सेमी फायनलच्या मध्ये फायनलमध्ये प्रभावी ठरतोय माध्यमातून केला जाते भूकेश वरवडकर या सामन्याचं पंच म्हणून काम पाहतात आणि स्क्वेअर लेग पंच पाहिलं गेलं तर पंकज सुरवे आपल्याला पाहायला मिळेल खेळाडू म्हणून पाहिलं जातं तो पंकज सुरवे स्क्वेअर लेग पंचच्या
भूमिके मध्ये यस पर मध्ये आपल्याला पाहायला भेटेल ते मात्र कोरोना टप्प्याचा चेंडू आहे ते आहे अटक केली जाईल डिसिजन काय ओ युटी आउट धक्का असेल गाई केली गेली अति गाई संकटाती ते मात्र हा संकट उडाला गेला बादी देवी संघाचा त्याची मात्र जागेण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये कोणता फलंदाज टाकला होईल हे पाहणे गरजेचं असेल जीवनाच्या शर्यतीत कधीच दुसऱ्याला हरवण्यासाठी धावू नका धावायचं असेल तर स्वतःला जिंकण्यासाठी धावा ते मात्र धाव घेण्याची गरज होती परंतु अति घाई केली गेली आणि माघारी पटकावा लागला मैदानाच्या आतमध्ये अहमदच्या आतमध्ये होते अहमद मैदानाच्या आतमध्ये दाखल होते अशा प्रकारची कामगिरी त्याच्या माध्यमातून केली जाईल धाव संख्या मात्र स्कोर काढून असेल 24 धावा आतापर्यंत स्कोर काढून जोडल्या गेल्यात विजयासाठी पाहिजे गेले तर अजूनही आवश्यकता असेल 13 धावांची या 13 धावा कशा प्रकारे जोडल्या जातील कशा प्रकारे प्रत्युत्तर गोलंदाजांच्या माध्यमातून गेलेत आणि विजेत्या संघाला इथे मात्र ते देण्यात येतील पाहिलं गेलं तर 40+ सामना पाहिला लीग स्पर्धेतील अंतिम सामना पाहिला आणि पाहिलं गेलं तर अंडर 15 सामना पाहिला अंतिम सामने असे तीन प्रकारचे तुमच्या समोर नक्कीच सादर केले अजूनही खुल्या गटातील अंतिम सामना पाहायचा त्या अगोदर मैदानाच्या आतमध्ये युद्ध घमाशान म्हणायला हरकत नाही 13 फाईट क्लब विरुद्ध जिद्दी 11 डिपेंडिंग 2 वर्षाचा मागील तो जिद्दी 11 पाहिलं गेलं तर क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये चांगली कामगिरी केली गेली 2 चेंडू शिल्लक तिबत 27 धावांचा पाठलाग केला गेला धावसंख्या स्कोर कार्डवर 24 धावा स्थिरावलेला आपल्याला पाहायला मिळते विजयासाठी 13 धावांची गरज आहे अजूनही चेंडू शिल्लक हे असतील या षटकातील 2 चेंडू शिल्लक म्हणजे 8 चेंडू आणि 13 धावा जो क्वार्टर फायनलचा सामना पाहिला होता तशाच प्रकारचा सामना मैदानाच्या आतमध्ये रंगतोय पाहिलं गेलं तर 8 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता इथे मात्र 8 चेंडू निर्धाव जाईल का होईल सत्य निर्धाव चेंडू जातोय एकच निर्धाव चेंडू नक्कीच महत्वाचा असेल तो मात्र पाटीबाई लेवन संघाला सहजासहजी हा सामना सोडला जाणार नाही मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न केला नाही तर मात्र वेळही निघून जाईल आणि संधीही निघून जाईल स्वप्न पाहिलंय अंतिम फेरीमध्ये दाखल होण्याचं ते स्वप्न पूर्ण करायचं असेल तर इथे मात्र येणाऱ्या 7 चेंडूंवर तुम्हाला 13 धावा पूर्ण करायच्या असतील कंपल्सरी चेस असणारे सामने या स्पर्धेतील आपण पाहतोय पहिल्या चारमध्ये नक्कीच चांगली कामगिरी अंतिम चेंडूवर एक मोठा फटका किंवा एकेरी धाव नक्कीच घेण्याचा प्रयत्न केला जाईल जे क्रीडा रसिक जिथे जिथे जागा भेटेल तिथे सामना बघण्याची संधी घेतोय मध्ये 2 आम्हाला क्रीडा रसिक दिसतात थोडीशी मित्रांनो काळजी घ्या झोप येण्याची शक्यता असू शकते फक्त थोडीशी काळजी घ्या आपण उंचावर बसला आहात ते मात्र गोलंदाजी मार्फत दाखल होतोय गोलंदाज मोजी गोलंदाजी मार्फत दाखल होतोय पाहिलं गेलं तर धावसंख्या 24 ही आकडा उतरवले 5 चेंडू आणि 11 धावा पहिल्याच्या आतमध्ये समीकरण असेल मोठी फटकेबाजी इथे मात्र आणि या लॉलीपॉपचा फायदाही उठवला गेला आडव्या बॅटने एक चौकार घेतला जातोय धावसंख्येत भर पडेल धावसंख्या जाऊन पोहोचेल 28 ही आकड्यावर विजयासाठी आता मात्र 9 धावांची गरज असेल चेंडू शिल्लक असतील 4 चेंडू आणि 9 धावा 2 मोठे फटके आणि 1 गेरी धाव असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये नक्कीच असेल तुम्ही आयुष्यात काय कमावले याच्यावर कधी गर्व करू नका कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात परंतु मैदानाच्या आतमध्ये अनेक सिनियर खेळाडू आहेत आणि ज्युनियर खेळाडू आहेत त्यांचा मान सन्मान राखणं गरजेचं असेल प्रत्येक चेंडूवर मोठी फटकेबाजी करणं नक्कीच अपेक्षित केलं गेलं सिनियर खेळाडूंकडून आणि तशी कामगिरी मैदानाच्या आतमध्ये करणंही अपेक्षित असेल तो मात्र डिक्लेशन बॉक्समध्ये हा चेंडू जातोय धावसंख्येत भर पडेल धावसंख्या जाऊन पोहोचेल 29 मैदानाच्या आतमध्ये सामना नक्कीच रंगतोय 3 चेंडू आणि 8 धावांची गरज 3 चेंडू 8 धावा कंपल्सर चेसिंग असणारा सामने मैदानाच्या आतमध्ये 2 मोठे फटके येणार आहेत 3 चेंडूंवर अपेक्षित असेल सलीम पाहिलं गेलं तर सरपंच चषकामध्ये जी कामगिरी केली होती ती कामगिरी इथे करून दाखवेल का की या स्पर्धेतून माघार करावा लागला बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला जातोय चेंडू जातोय डिक्लेशन बॉक्स मध्ये शॉट सिलेक्शन कुठेतरी चुकीचा आहे आणि मात्र दुरुस्त पाटील सर चर्चा करण्यासाठी पुन्हा एकदा सीमारेषेजवळ बोलून येत आहेत चर्चा महत्वाची असेल 2 चेंडू आणि 7 धावा
Yes, he's a master.